2014 पासून मोदी सरकारनं उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलंय. मोदी सरकारनं औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी, गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी अनेक उपक्रम आणि धोरणात्मक सुधारणांवर लक्ष केंद्रित केलंय. मोदी सरकारनं सुरू केलेल्या प्रमुख कार्यक्रमांपैकी एक मेक इन इंडिया, ज्यात भारताला जागतिक उत्पादन केंद्रात रूपांतरित करण्याचा उद्देश आहे. मेक इन इंडियानं संरक्षण उत्पादनं, इलेक्ट्रॉनिक प्रणाली, अन्न प्रक्रिया, कापड, फार्मास्युटिकल्स, विमानचालन, ऑटोमोबाईल्स आणि जैवतंत्रज्ञान यासह 27 विविध औद्योगिक क्षेत्रांमध्ये महत्वपूर्ण प्रगती केली आहे, ज्यात प्रमुख सेवा आणि उत्पादन उद्योगांचाही समावेश आहे. या व्यतिरिक्त मेड इन इंडिया फॉर द वर्ल्ड ही दिसून येत आहे, कारण स्मार्टफोन निर्यातीत जोरदार वाढ गेल्या काही वर्षात दिसतीय. सप्टेंबर 2022 पर्यंत LSEM साठी PLI योजनेत 4,784 कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित केली होती. एकूण उत्पादन 2,03,952 कोटी होतं आणि अर्थव्यवस्थेत 41,000 नोकऱ्या निर्माण झाल्या. अवघ्या 2 वर्षात 14 महत्वाच्या क्षेत्रांमध्ये 600 हून अधिक स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांची निवड करण्यात आली आहे, जे उत्कट उद्योग सहभागाचं प्रदर्शन करतात. मोदी सरकारनं औद्योगिक विकासासाठी एक महत्वाचा घटक म्हणून पायाभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य दिलंय. रस्ते विकासासाठी भारतमाला प्रकल्प, बंदर नेतृत्व विकासासाठी सागरमाला आणि औद्योगिक कॉरिडॉर बांधणं यासारख्या उपक्रमांच्या उद्देशानं कनेक्टिव्हिटी सुधारणं, लॉजिस्टिक खर्च कमी करणं आणि उद्योगांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणं आहे. या पायाभूत सुविधा प्रकल्पांमुळे वाहतूक, रसद आणि कनेक्टिव्हिटी वाढली आहे, विविध क्षेत्रांना फायदा झालाय आणि औद्योगिक विकासाला चालना मिळाली आहे. स्किल इंडिया हा आणखी एक प्रमुख कार्यक्रम उद्योग क्षेत्राच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी भारतीय कर्मचाऱ्यांचं कौशल्य वाढवण्यावर भर देतो. विविध क्षेत्रातील लाखो व्यक्तींना प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र प्रदान करणं, त्यामुळे रोजगार क्षमता वाढवणं आणि कौशल्यांमधील अंतर भरून काढणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. या उपक्रमामुळे उद्योगांना कुशल कामगार उपलब्ध करून आणि आर्थिक वाढीला सक्षम बनवल्यानं त्यांचा सकारात्मक परिणाम दिसून येतोय. रोजगार निर्मिती आणि आर्थिक वाढीसाठी स्टार्टअपची क्षमता ओळखून मोदी सरकारनं स्टार्टअप इंडिया उपक्रम सुरू केलाय, ज्यानं विविध प्रोत्साहन, निधी समर्थन आणि स्टार्टअपसाठी अनुकूल नियामक वातावरण प्रदान झालंय. यामुळे उद्योजकतेला प्रोत्साहन मिळालंय. 2014 मोदीजींचं सरकार सत्तेवर आल्यानंतर भारताच्या स्टार्टअप इकोसिस्टीम मध्ये मोठ्या प्रमाणावर विस्तार झाला. आज भारत में दुनिया का तीसरा सबसे बड़ा स्टार्टअप इकोसिस्टीम है. 7-8 साल पहले जब मैं आप जैसे साथियों से चर्चा करता था तो हमारी बायोटेक इकोनॉमी 10 बिलियन डॉलर यानी 75,000 करोड़ रुपए की हुआ करती. आज ये 8 गुना अधिक बढ़कर 80 बिलियन डॉलर यानी 6,00,000 करोड़ रुपए को पार कर चुकी है. 2014 केवळ 452 नोंदणीकृत कंपन्यांवरून 2022 ही संख्या 84,012 पर्यंत पोहोचली. जागतिक बँकेच्या 2019 व्यवसाय सुलभतेच्या रँकिंग मध्ये भारत 63 स्थानी होता. 2014 142 वरून 63 क्रमांकावर हा प्रवास 2019 COVID-19 महामारी असूनही भारतानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली केला. मोदी सरकारनं विविध उद्योगांमध्ये परकीय गुंतवणुकीला सक्रियपणे प्रोत्साहन दिलंय. गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, निर्बंध सुलभ करण्यासाठी आणि परदेशी कंपन्यांसाठी व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी FDI धोरणांमध्ये सुधारणा लागू करण्यात आल्या. परिणामी भारतानं परकीय गुंतवणुकीचा लक्षणीय प्रवाह पाहिलाय. विशेषत उत्पादन, सेवा आणि पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रांमध्ये औद्योगिक वाढ आणि रोजगार निर्मितीमध्ये भर झालेली दिसून येते. भारतातील औद्योगिकीकरणासाठी मोदी सरकारनं मेक इन इंडिया, कौशल्य विकास, स्टार्टअप इंडिया यासारखे उपक्रम राबवत न भूतो न भविष्य अशी विदेशी गुंतवणूक भारतात आणली, ज्यानं भारतातील औद्योगिकीकरणाला नवा जोश, नवी उमेद मिळाली. म्हणूनच मोदीजी बनले आहेत नव भारताचे भाग्यविधाता.